रेकॉर्डिंग सुरू झालेली आहे. ऑल राईट. सो वी आर डिस्कसिंग वेब ॲप्लिकेशन्स अँड फ्लो ऑफ वेब ॲप्लिकेशन्स. कारण की ॲज अ डेव्हॉप्स पीपल वी वुड बी वर्किंग ऑन दीज काइंड्स ऑफ ॲप्लिकेशन्स. तर वेब ॲप्लिकेशन्स म्हणजे इंटरनेटवरती चालणारे ॲप्लिकेशन्स ज्याला URL लागतं. जसं हे आहे, ड्राईव्ह आहे, चॅट GPT आहे, व्हॉट्सॲप आहे. हे सगळं नेटवरती चालतं. हा ब्राउझर आहे आपल्या लॅपटॉपवरती आणि पाठीमागे व्हॉट्सॲपचं सर्व्हर आहे, गुगलचं सर्व्हर आहे. तर त्याचा फ्लो आहे तो आपण समजून घेतोय डायग्रामॅटिकली. तर तोच फ्लो दाखवला इथे. फर्स्ट जो बॉक्स आहे त्याच्यामध्ये ब्राउझर www.naukri.com आपण ही ॲक्सेस करतोय. आणि आता हे इंटरनेट कनेक्शन थ्रू बॅकग्राऊंडमध्ये जो नोकरीचा सर्व्हर असेल किंवा गुगलचा सर्व्हर असेल त्याला तो रिक्वेस्ट पाठवणार. आणि बॅकग्राऊंडमध्ये जो नोकरीचा सर्व्हर किंवा गुगलचा सर्व्हर आहे तो रिक्वेस्ट घेणार. आणि इंटरनली त्याचं कोणतं तरी डेटाबेस सर्व्हर असेल जिकडे आपले डिटेल्स असतील लॉग इन आणि पासवर्ड त्याला कनेक्ट करून व्हॅलिडेशन्स करून पुन्हा आपल्या ब्राउझरवरती रिस्पॉन्स देणार. समजा आपलं व्हॅलिडेशन सक्सेस असेल तर तो आपल्याला इनबॉक्स दाखवेल. नसेल सक्सेस तर काही ना काही इनव्हॅलिड क्रेडेन्शियल्स वगैरे असं काहीतरी मेसेज येईल. सो टिपिकल वेब बेस्ड ॲप्लिकेशन असं आहे की ब्राउझर आहे, बॅकग्राऊंडमध्ये वेब सर्व्हर आहे आणि वेब सर्व्हर मे बी कनेक्टेड टू अ डेटाबेस सर्व्हर. तर वेब सर्व्हरचे प्रकार आहेत टॉमकॅट, एनजिनएक्स किंवा एनजिन्स जसं बोलतात लोक, वेबस्पियर आहेत, नोकरीचा स्वतःचा सर्व्हर असेल, इतर इतर आहेत सर्व्हर्स. डेटाबेस सर्व्हर तुमचे ओरॅकल आहेत, मायक्रोसॉफ्ट एसक्यूएल सर्व्हर आहे, माय एसक्यूएल आहे, IBMचा DB2 आहेत. हे वेगवेगळे ॲप्लिकेशन्स आहेत. तर हा एक टिपिकल फ्लो आहे एका वेब ॲप्लिकेशनचा, कोणत्याही वेबसाईटचा ॲप्लिकेशनचा हा फ्लो आहे. तर हा ॲप्लिकेशनचा फ्लो समजण्याचं गरजेचं आहे. कारण का हेच आपण डेव्हऑप्समध्ये आपण वारंवार आपण बोलत राहणार आहे. वेब सर्व्हर आहे, टॉमकॅट आहे, एनजिनएक्स आहे, डेटाबेस सर्व्हर आहे. हे शब्द आपल्याला आता वारंवार येत राहणार आहे पुढच्या 4 महिन्यामध्ये. ओके, सो यू हॅव टू बी व्हेरी क्लिअर अबाउट दिस टर्मिनॉलॉजीज. IP ॲड्रेस आपण बघितला की प्रत्येक लॅपटॉप डेस्कटॉपचा IP ॲड्रेस असतो हे आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे. फक्त मला विषयाला जरा सांगायचं होतं बिकॉज इज फ्रॉम नॉन IT बॅकग्राऊंड. सो या दॅट्स अबाउट IP ॲड्रेस फॉर ऑल मशीन्स. ऑलराईट, सो दिस इज अबाउट युअर वेब ॲप्लिकेशन फ्लो. याच्यामध्ये कोणाला काही प्रश्न असेल तर यू कॅन प्लीज शुभम. वेब ॲप्लिकेशनचा एक टिपिकल वेब ॲप्लिकेशनचा टिपिकल फ्लो स्क्रीनमध्ये आहे. तुला काही विचारायचं असेल तर विचारू शकतो. शुभम, यू आर क्लिअर? ओके. बरं, प्रशांत. प्रशांत, एका वेब ॲप्लिकेशनचा फ्लो स्क्रीनमध्ये आहे, समजतंय? बरं, तू मला सांग, हे स्क्रीनमध्ये जो डायग्राम आहे तू मला जरा समजून सांग. कोणतीही वेबसाईट घे तू, त्या स्क्रीनमध्ये Naukri.com ची साईट आहे जी आपण सगळी वापरतो. हां, बोल प्रशांत. हां, अरे तू हा स्क्रीनमध्ये जो डायग्राम आहे ना तो एक्सप्लेन करून दाखव ना तुझ्या शब्दामध्ये. एक टिपिकल वेब ॲप्लिकेशनचा फ्लो आहे. म्हणजे मला खात्री पटेल की तुला समजलेलं आहे, सगळ्यांना समजलं आहे म्हणजे. बरोबर. करेक्ट. बरोबर. करेक्ट. बरोबर. मग आपण ब्राउझरमध्ये, हां, ब्राउझरमध्ये बरोबर. बरोबर. करेक्ट. ओके. सो दॅट्स पिन पॉइंट. ओके, बॅकग्राऊंडमध्ये सर्व्हर्स आहेत. आता तर मी एकच दाखवलेलं आहे. एक Naukri.com सारखं ॲप्लिकेशन असेल तर मल्टिपल सर्व्हर्स असतात, क्लस्टर्स असतात आणि जे आपण डेव्हऑप्समध्ये डिस्कस करणार आहोत, ऑर्केस्ट्रेशन, कुबरनेटिस वगैरे वगैरे. पण एक सिंपल फ्लो समजण्यासाठी दिस इज गुड इनफ. नाही, बघ आता कसं आहे बघ, आता पब्लिक सर्व्हर, प्रायव्हेट सर्व्हर जे बोलतोय, टिपिकली जेव्हा तू प्रायव्हेट सर्व्हर्स बोलतो तर त्याचं जे ॲप्लिकेशन असते ते एका कंपनीचं असतं आणि ते कंपनीचे एम्प्लॉईजच ॲक्सेस करतात. आता महेंद्र आणि विशाल एका रिक्रुटमेंट फर्मसाठी काम करतायत. ओके, तर त्या फर्मचा, त्या कंपनीचा डेटा त्यांनी एका प्रायव्हेट सर्व्हरवरती ठेवलेला आहे. आणि हा प्रायव्हेट सर्व्हर काय आहे? कारण का हा डेटा फक्त त्यांचेच एम्प्लॉईज ॲक्सेस करू शकतात. त्यांना तसं, त्यांना हा रोल्स आणि प्रिव्हिलेजेस दिलेले आहेत त्यांना, की बाबा महेंद्र ॲक्सेस करू शकतो, विशाल आणि इतर एम्प्लॉईज. पण तू आणि मी त्यांचे डेटा ॲक्सेस नाही करू शकत वेबसाईटवरती. ओके, तर तो झाला प्रायव्हेट.
ओके. त्याला नेहमी लॉग इन आयडी, पासवर्ड आणि अजून सिक्युरिटी क्रेडेन्शियल असतात. पण Naukri.com वगैरे हे कोणीही ॲक्सेस करू शकतो. आपण सगळे ॲक्सेस करतो. मी करतो, तू करतो, विशाल करतो, दीपक करतो, महेंद्र करतो. कोणी करू शकतो ना. हा पब्लिकसाठी ॲक्सेस आहे. Okay. So that we can say these are public websites or web applications, and Mahindra is a company जो internal web application होतो, that is a private, and obviously that data is also going to be private, or we call that server as a private server. तर अशा पद्धतीने तू ते आन्सर करू शकतोस ते. ओके. पब्लिक आणि प्रायव्हेटचं समजलंय सर्व्हरचं. प्रशांत. ओके ओके. अजून काही विचारायचं आहे तुम्हाला? शुभम, तुला काय विचारायचं आहे? पब्लिक प्रायव्हेट सर्व्हर कळलं तुला? ओके, व्हेरी गुड. बरं, आता हे बघितलं आपण की ब्राउझर इंटरनेट थ्रू वेब सर्व्हरला कनेक्ट करतो. ओके. म्हणजे हे नेटवर्क थ्रू कनेक्ट करत आहे. नेटवर्क, आता इंटरनेट म्हटलं म्हणजे खूप मोठं वाईड एरिया नेटवर्क आपण ज्याला कॅटेगरीमध्ये बोलतो, किंवा तुम्हाला जास्त माहिती असेल कुठल्या प्रकारचं आहे ते. पण देर आर टू ब्रॉड कॅटेगरीज ऑफ नेटवर्क, लॅन आणि वॅन. यू कॅन फर्दर कॅटेगराईज इन टू सब कॅटेगरीज. बट ॲट द टॉप लेवल लॅन आणि लॅन म्हणजे लोकल एरिया नेटवर्क, जे एखाद्या ऑफिसमध्ये, एखाद्या कंपनीमध्ये चालतं ते. अँड दॅट इज टिपिकली अ प्रायव्हेट नेटवर्क. आणि जे वॅन आहे ते पण प्रायव्हेट असू शकतं, पण हे Naukri.com किंवा गुगल वगैरे हे सगळं पब्लिक वॅन आणि इंटरनेटवरती अवेलेबल आहे ते. ओके. सो बोथ आर लॅन अँड वॅन, बोथ आर ऑन नेटवर्क्स. आणि नेटवर्क्सवरती आपल्याला माहिती आहे आपण बरेच सारे नेटवर्कचे डिव्हाइसेस वापरतो. एक टिपिकली ना छोट्या ऑफिसमध्ये राउटर्स वगैरे वापरतो. मोठ्या कंपन्यांमध्ये हब, स्विचेस वगैरे वापरतो आपण. आणि तसंच इंटरनेटवरती पण बऱ्याच केबल्स आणि ते मोठे मोठे डिव्हाइसेस असतात. तर जो पण डेटाचा फ्लो होतो किंवा जे पण कनेक्शन जातं ब्राउझरवरून पाठच्या सर्व्हरला, ते नेटवर्कवरती जातं, वेदर इट इज लॅन ऑर वॅन. इरेस्पेक्टिव्ह ऑफ दॅट नेटवर्कवरती जातं. आणि नेटवर्कवरती कम्युनिकेशन नेहमी काही ना काही पोर्ट्स नंबरवरती होतो. हे तुम्हाला माझ्यापेक्षा जास्त माहिती असेल. आय एम नॉट नेटवर्किंग आहे, पण एवढं तरी डेव्हलपमेंट एन्व्हायरमेंटचं मला नॉलेज आहे. ओके. तर टिपिकली एक टॉमकॅटचा सर्व्हर जो असेल त्याला रिक्वेस्ट जो येतो तो ह्या पोर्ट नंबरवरती येतो, 80 वरती किंवा 443 वरती येतो. माय एसक्यूएलचा जर रिक्वेस्ट येत असेल, समजा टॉमकॅटवरून माय एसक्यूएल तो कनेक्ट करायचा सर्व्हरला, तर माय एसक्यूएलचा पोर्ट नंबर असतो 3306. तसंच ओरॅकलचा दुसरा काहीतरी पोर्ट नंबर असेल. तसंच इतर ॲप्लिकेशनचा काहीतरी नेटवर्कचा पोर्ट नंबर असेल. सो दॅट इज अबाउट your सर्व्हर. टिपिकली दे हॅव पोर्ट नंबर रिझर्व्ड. जसं टॉमकॅटसाठी आता तुम्हाला हायलाइट करून दाखवलेलं आहे, 80 आणि 443. मायएसक्यूएलसाठी 3306. तर जे पण सॉफ्टवेअर ॲप्लिकेशन्स बनवतात, सर्व्हर साईड ॲप्लिकेशन्स, ते लोक पोर्ट नंबर रिझर्व करतात, विच आर नॉट कॉन्फ्लिक्टिंग विथ अदर टिपिकल ॲप्लिकेशन्स पोर्ट नंबर्स. ओके. सो येस, यू कॅन चेंज दोज पोर्ट नंबर्स. हे फिक्स नाही आहेत, हे काय तुम्ही पोर्ट नंबर चेंज करू शकता. बट जनरली दीज आर द पोर्ट नंबर्स अवेलेबल. यार आयडिया इज पोर्ट्स काय असतात नेटवर्कचे हे तुम्हाला माहिती असायला पाहिजे. ओके. आणि माझ्या मते तुम्हाला माझ्यापेक्षा जास्त माहिती असायला पाहिजे. Okay, so I hope server ports or network ports which have certain numbers on which that request is accepted, or we call the server listens on that port number, किंवा जो पण रिक्वेस्ट आलेला आहे ब्राउझरकडून तो एक्सेप्ट करतोय बस. नेटवर्कवरती तो त्या पोर्ट नंबरवरून जातोय तो. आणि जसं आता प्रश्न विचारत होता की प्रत्येक सर्व्हरला किंवा सॉफ्टवेअरला फिक्स पोर्ट नंबर असतो का? येस. बट यू कॅन चेंज दॅट प्रोव्हिजन इज ऑल्सो दॅट. आता जसं इथे टॉमकॅट 80 आहे, एनजीएनएक्सला कोणता तरी वेगळा पोर्ट नंबर असेल, वेब स्पेअरसाठी कुठला तरी वेगळा पोर्ट नंबर असू शकतो. ओके. पोर्ट नंबर्स. हां, बरं, मी तुम्हाला विचारतो, दीपकला विचारतो मी. दीपक, तू हे नेटवर्क पोर्ट्स वगैरे असतात त्याबद्दल जरा माहिती दे ना. कशासाठी उपयोग असतो आणि कसे कन्फिगर करतात वगैरे, जे पण तुला ऑब्विसली तुला चांगला नॉलेज असेल. दीपक. येस, प्लीज गो. एखादा सिंपल एक्झाम्पल देऊ शकतो का तू?
बरोबर, बरोबर. म्हणजे रिक्वेस्ट पोर्ट नंबर वेगळा आहे आणि रिस्पॉन्स पोर्ट नंबर वेगळा आहे. रिक्वेस्ट म्हणजे इनकमिंग, रिस्पॉन्स म्हणजे आउटगोइंग. बरोबर. तर हे मला वाटतं तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल ते. प्रशांत, राउटरवरती पोर्ट्स असतात बघ, आपण कनेक्ट करतो ना कनेक्शन्स वगैरे. प्रशांत, हॅलो. प्रशांत आहेस तू? आवाज येतोय? हां, पोर्ट्स वगैरे राउटरवरती आपण कनेक्ट करतो ना वेगवेगळे कनेक्शन्स. हां, ते सगळे पोर्ट्सवरती असतात. त्याचा काही ना काही पोर्ट नंबर असतोच ते. एक्झॅक्टली. कनेक्शन आयडेंटिफाय करण्यासाठी सर्व्हरचं ते. भेटेल. बरोबर. बरोबर आहे. तर हे नॉलेज आपल्याला DevOpsमध्ये उपयोगी येणार आहे. कारण का DevOpsमध्ये सगळं हेच एन्व्हायर्नमेंट असणार आहे आणि सर्व्हर, पोर्ट नंबर्स वगैरे हे सगळं रोजच्या रोज वापरलं जाणार आहे. सो दॅट्स फाईन. सो पोर्ट नंबर ॲब्सोल्युटली नो इश्यू. आणि टॉमकॅट सर्व्हर इज अ वेब सर्व्हर. आता ह्याच्यामध्ये ना आपण डिस्कस करू शकतो. एक सर्व्हर आहे आणि एक वेब सर्व्हर आहे. तर सर्व्हर आणि नॉर्मल सर्व्हर आणि वेब सर्व्हरमध्ये फरक आहे का? असू शकतो. समजा एक्झाम्पल, मी महिंद्राच्या कंपनीमध्ये मी काम करतोय ॲज अ रिक्रुटर आणि तिकडे आमच्या कंपनीचा एमकस नावाची कंपनी आहे. तिकडे आमच्या कंपनीचा सर्व्हर आहे. ओके. आणि हा सर्व्हर आम्ही फक्त आमच्या कंपनीच्या आतमध्येच ॲक्सेस करतोय. आणि ह्या सर्व्हरला ॲक्सेस करण्यासाठी आमच्याकडे एक सॉफ्टवेअरचं ॲप्लिकेशन आहे. इट मे नॉट बी रनिंग ऑन अ वेब ब्राउझर. ओके. पूर्वीच्या जमान्यामध्ये विदाउट वेब ब्राउझर्स पण सर्व्हर चालायचे. सो येस, सो दॅट इज अ नॉर्मल सर्व्हर विच इज नॉट ॲक्च्युअली ॲक्सेस फ्रॉम अ वेब ब्राउझर. आणि व्हॉट इज अ वेब सर्व्हर? इट इज ऑलवेज accepting requests or input and output from a web browser. So that is a web server. So web server is a category of a server. You can have normal servers also which are not taking input and output over internet or over a web browser. So that is also possible. Okay. So typically एका इंट्रा कंपनी जे सर्व्हर्स असतात विच आर नॉट ॲक्सेस ओव्हर इंटरनेट और वेब ब्राउझर, ते आपण नॉर्मल सर्व्हर्स बोलू शकतो त्याला. आणि वेब सर्व्हर्स ऑलवेज ओव्हर द इंटरनेट. आणि ह्याच्यामध्ये दोन पार्ट्स आहे, हार्डवेअर पार्ट आहे आणि तुमचं सॉफ्टवेअर पार्ट आहे. तर हार्डवेअर पार्टमध्ये जे पण सर्व्हरचं कन्फिगरेशन असतं आणि त्या सर्व्हरवरती हे जे पण रिक्वेस्ट आणि रिस्पॉन्स येतात हे हँडल करण्यासाठी एक सॉफ्टवेअर सर्व्हर लागतं. जसं तुमचं टॉमकॅट आहे, हा एक तुमचा सॉफ्टवेअर वेब सर्व्हर आहे. एनजीन एक्स आहे, हा तुमचा सॉफ्टवेअर वेब सर्व्हर आहे. वेबस्फिअर हा तुमचा सॉफ्टवेअर वेब सर्व्हर आहे. तर हार्डवेअर सर्व्हरच्या वरती सॉफ्टवेअरचं जे सर्व्हर आहे, that is what your Tomcat, Nginx आणि WebSphere आहे. So you have to be very clear. Tomcat is not hardware. WebSphere is not hardware. Nginx is not hardware. It's a software which is able to handle the traffic coming to that web server from internet and take the inputs and respond back on the different port numbers. तर सॉफ्टवेअर वेब सर्व्हर हा कन्सेप्ट समजतोय का तुला प्रशांत? टॉमकॅट हा सॉफ्टवेअर वेब सर्व्हर आहे. ओके. येस, म्हणजे आता समजा हा पहिला जो डायग्राम होता. ओके. याच्यामध्ये तुम्ही जर बघाल हार्डवेअर सीपीयू मेमरीवरती लिहिलंय. वरती सिस्टम सॉफ्टवेअर आहे, ऑपरेटिंग सिस्टम. ओके. समजा हा सर्व्हरचं कॉन्फिगरेशन आहे. लिनक्स सर्व्हरचं कॉन्फिगरेशन आहे. तर आतमध्ये हार्डवेअर असणार आहे आणि वरती लिनक्स ऑपरेटिंग सिस्टम असणार आहे सिस्टम सॉफ्टवेअरवरती. आणि लिनक्स ऑपरेटिंग सिस्टमवरती तुझं टॉमकॅटचं सॉफ्टवेअर असणार आहे. समजतंय शुभम? हार्डवेअर तुझं आहे सर्व्हरचं जे हाय कॉन्फिगरेशनचं आहे आणि त्या हार्डवेअरवरती तुझं ऑपरेटिंग सिस्टम जे आहे ते लिनक्स ऑपरेटिंग सिस्टम आहे. आणि लिनक्स ऑपरेटिंग सिस्टमवरती तुझं टॉमकॅटचं सॉफ्टवेअर आहे. ओके. तर दॅट इज अ सॉफ्टवेअर सर्व्हर और exactly. So this Tomcat, this Nginx, this WebSphere will always be installed on Linux or Windows or any operating system. Okay. So you cannot call Tomcat and Nginx as an application. These are servers. They respond to your request and response, web traffic.
आणि ॲप्लिकेशन जे असतात टिपिकली मायक्रोसॉफ्ट ऑफिस हे सगळे आपण ॲप्लिकेशन म्हणजे आपण पब्लिक यूज करू शकतो त्याला. फोटोशॉप, कॅल्क्युलेटर ऑफिस वगैरे. टॉमकॅट सर्व्हर वगैरे हे पब्लिक यूज करत नाही. दोज सर्व्हर्स, दोज सॉफ्टवेअर्स रिस्पॉन्ड टू अ वेब रिक्वेस्ट and give some response. Okay, so Tomcat is a software, but it's a software server and it is not an application software. ओके, मागे मला वाटते प्रश्न विचारत होता की टॉमकॅट हा ॲप्लिकेशन आहे का? नो, इट्स नॉट अन ॲप्लिकेशन, बट इट्स अ सॉफ्टवेअर. इट्स अ सॉफ्टवेअर सर्व्हर. ओके, त्या ॲप्लिकेशन सॉफ्टवेअर आणि सर्व्हर सॉफ्टवेअर याच्यामध्ये फरक कळतोय का प्रशांत? एम एस ऑफिस तुझं ॲप्लिकेशन सॉफ्टवेअर आहे. टॉमकॅट हे ॲप्लिकेशन सॉफ्टवेअर नाही आहे. हे सॉफ्टवेअर सर्व्हर आहे. समजतंय? ओके, ओके. ठीक आहे, वेरी. Then let's move on to the next topic, request response flow. जे आता हा डायग्राम दाखवला होता, रिक्वेस्ट रिस्पॉन्स तोच आहे. त्याचं डिस्क्रिप्शन दिलेलं आहे त्या डायग्रामचं. ऑल राईट. आणि मग आता हे पॅकेजिंगचे फाईल्स दिले होते तुम्हाला. झिप फाईल जसं असतं तसं इकडे जार, वार, ER वगैरे. जे पण ॲप्लिकेशन आपण सर्व्हरवरती टाकतो, त्याला आपण इन्स्टॉल करतो किंवा डिप्लॉय बोलतो, that application is in some compressed format. So we were discussing about .zip files, .jar files, .var, .er. These are all compressed formats of your programming applications. तर नॉर्मल आपल्या ज्या वर्डच्या फाईल्स वगैरे असतात, समजा आता या फाईल्स मला ना तुम्हाला सगळ्यांना पाठवायच्या आहे. तुम्ही काय करणार, याला सिलेक्ट करणार, राईट क्लिक करून याला झिप करणार मी. काय, इट्स मच इझियर. तर झिप करण्यासाठी इकडे इकडे ऑलरेडी एक झिप केलेली फाईल आहे मी. ओके, याच्यामध्ये जर ओपन केलं तर फोल्डर आणि त्याच्यामध्ये बऱ्याच सारख्या फाईल्स आहेत. ओके, सो झिप फॉर्मॅट इज ओके फॉर युअर नॉर्मल फाईल्स, वर्ड, PDF वगैरे. बट फॉर युअर प्रोग्रामिंग फाईल्स, जसे माझ्या आता स्क्रीनमध्ये आहे, हे सगळे प्रोग्रामिंग फाईल्स आहेत. जसं इकडे तुम्हाला दिसतंय किंवा याच्यामध्ये दिसतंय, हे सगळे प्रोग्रामिंग फाईल्स आहेत. तर ह्याला झिप फॉर्मॅट अप्लाय होत नाही. याच्यासाठी ते जार, वार आणि ER फॉर्मॅट्स आहेत. सो दॅट इज देअर ऑन दिस स्क्रीन. ओके, तर प्रोग्रामिंग ॲप्लिकेशन जे असतात त्याच्या हे कॉम्प्रेस फॉर्मॅट्स आहेत. आणि जेव्हा आपण सर्व्हरवरती इन्स्टॉल करणार आहोत, म्हणजे या डायग्राममध्ये हे जे पण ॲप्लिकेशन असेल टॉमकॅटवरती आपलं, ओके, सो दॅट विल बी स्टोर्ड ऑर इन्स्टॉल्ड ॲज अ झिप फॉर्मॅट ऑर दिस फॉर्मॅट, .jar, .var और .er फॉर्मॅट. आणि मग टॉमकॅट सर्व्हर ऑटोमॅटिकली स्टार्ट झाला का तो त्या झिप फ्लोला अनझिप करतो, म्हणजे जारला किंवा वारला किंवा ER फाईलला तो एक्स्ट्रॅक्ट करतो फाईल. याला बोलतात डिप्लॉयमेंट. जसं मी तुम्हाला त्या दिवशी दाखवलं होतं की डेस्कटॉपवरती ती ER फाईल होती. आय होप इट इज देअर ऑन माय डेस्कटॉप. ओके, इट्स नॉट देअर, पण त्या डेस्कटॉपवर मी टॉमकॅट फोल्डरवरती ते टाकलं होतं. टॉमकॅट तुम्हाला मी दाखवतो माझ्याकडचं. हा सर्व्हर आहे जो मी माझ्या लोकल लॅपटॉपवरती डाउनलोड केलेला आहे आणि याच्या वेब ॲप्समध्ये ती वार फाईल मी टाकली होती. मी सर्व्हर तो स्टार्ट केला, मग त्याने काय केलं, ह्या वार फाईलमधून सगळ्या एक्स्ट्रॅक्ट करून फाईल्स फोल्डर बनवला आणि त्या फोल्डरमध्ये ह्या सगळ्या फाईल्स टाकल्या. ओके, सो दिस वॉज लाईक transferring my application in a .var format, which is a zip format, transferring it to Tomcat's folder, and then the Tomcat will on its own extract those files like your unzipping, and it will be available as a folder, and then you can access this on internet. So that process of transferring application files in a zip format or in a .var format to your Tomcat server was called as a deployment. तर डिप्लॉयमेंट काय असतं, जे प्रोग्राम फाईल्स असतात ते आपण सर्व्हरवरती टाकतो आणि सर्व्हर त्याला ॲक्सेस करतो आणि पण ते वेब ब्राउझरवरती ॲक्सेस करू शकतो. इन शॉर्ट, इट इज इन्स्टॉलेशन ऑफ प्रोग्रामिंग ॲप्लिकेशन ऑन अ टॉमकॅट सर्व्हर ऑर एनी वेब सर्व्हर. ओके, तर डिप्लॉयमेंटचं टर्म मी तुमच्याशी डिस्कस केलं होतं. तर समजतंय का डिप्लॉयमेंट म्हणजे काय आहे? शुभम, डिप्लॉयमेंट ऑफ एन ॲप्लिकेशन और इन्स्टॉलेशन ऑफ एन ॲप्लिकेशन. हां, आता समजा हे माझ्याकडे प्रोग्रामिंगचं फोल्डर आहे, जावा ट्रेनिंग, आणि याच्यामध्ये खूप सारे प्रोग्राम्स आहेत. एक साधारणतः माझ्या मते 100-200 प्रोग्राम्स तरी असतील. ओके, हे प्रोग्राम्स मला टॉमकॅट सर्व्हरवरती इन्स्टॉल करायचे आहेत. तर मी काय करणार, हे खूप सारे प्रोग्राम्स आहे, याची राईट क्लिक करून प्रॉपर्टीजमध्ये मी साईज बघणार किती आहे. ओके, तर साईज इकडे दिसत नाहीये, पण लेट्स अज्युम काय इट इज इन MBs. तर ह्याला शॉर्ट करण्यासाठी, कॉम्प्रेस करण्यासाठी मी काय करतो,
या प्रोजेक्टला ॲज अ वार फाईल म्हणून झिप करतो. ओके. आणि ही वार फाईल जी बनते ती मी ट्रान्सफर करतो टॉमकॅटच्या या फोल्डरमध्ये. कुठल्या पण वेब सर्व्हरमध्ये बाय डिफॉल्ट एक फोल्डर असतो वेब ॲप्स, त्याच्यामध्ये सगळे आपले ॲप्लिकेशनचे झिप फॉर्मॅट आपण टाकतो. समजा ही फाईल आहे डॉट वार फाईल, दिस इज लाईक अ झिप फाईल. म्हणजे हा फोल्डर जो होता समजा 10 MB चा होता, तर ही झिप फाईल आहे तुम्ही बघाल 8 KB ची आहे. तर 10 MB पासून 8 KB खूपच फायदेशीर आहे ना. सो यू कॅन ट्रान्सफर दॅट. आणि मग या फाईलचं अनझिप करतो टॉमकॅट सर्व्हर. अनझिप करून हे सगळे फाईल्स तो एक्स्ट्रॅक्ट करतो. या प्रोसेसला प्रोग्रामिंग ॲप्लिकेशनला वेब सर्व्हरवरती टाकणं किंवा इन्स्टॉल करणं याला आपण बोलतो डिप्लॉयमेंट ऑफ एन ॲप्लिकेशन. इन्स्टॉलेशन ऑफ एन ॲप्लिकेशन फ्रॉम प्रोग्रामर्स मशीन टू टॉमकॅट वेब सर्व्हर. येस येस, अपलोड करणं वगैरे. समजतंय? आता तू माझ्या लॅपटॉपवरती समजा MS ऑफिस इन्स्टॉल केलं, तर तू काय करणार? तुझ्याकडे पेन ड्राईव्ह असेल किंवा नेटवरून डाउनलोड करून तो इन्स्टॉल करणार, बरोबर? तर माझ्या लॅपटॉपवरती तू इन्स्टॉल केलं. आता मी तुला सांगतो की बाबा माझ्याकडे एक ॲप्लिकेशन आहे ज्याचं नाव MS ऑफिस नाही, ज्याचं नाव आहे JEE प्रोजेक्ट. आणि हे ॲप्लिकेशन आहे तू टॉमकॅट सर्व्हरवरती इन्स्टॉल कर. आणि तुला माहिती आहे टॉमकॅट सर्व्हरवरती ह्या फोल्डरमध्ये ते इन्स्टॉल करतात. तर तू काय करणार? माझं वेब ॲप्लिकेशन घेणार, त्याला झिप करणार म्हणजे डॉट वार फाईल बनवणार आणि इकडे जाऊन तू फक्त तिकडे इन्स्टॉल करणार किंवा कॉपी पेस्ट करणार त्याला. ओके, समजतंय? हॅलो. हां, बरं. शुभम, डिप्लॉयमेंट ऑफ एन ॲप्लिकेशन किंवा इन्स्टॉलेशन ऑफ एन ॲप्लिकेशन समजतंय? तू तुझ्या शब्दात सांग, तुला काय समजलंय ते? कुठलंही सॉफ्टवेअर ॲप्लिकेशन. हां, बोल. बरोबर, बरोबर, बरोबर. क्लाउडवरती बरोबर आहे. बोल. करेक्ट, करेक्ट. येस. ओके. सो दॅट इज युअर डिप्लॉयमेंट. ठीक आहे. आता हे मी तुम्हाला दाखवलंय, हे मी मॅन्युअली केलं होतं. याला राईट क्लिक करून एक्सपोर्ट वार वगैरे केलं होतं. आणि मग ती फाईल जी आली होती ती कॉपी इथे केली आणि ते मॅन्युअली स्टार्ट करून त्याने ते एक्स्ट्रॅक्ट केलं होतं. ओके. हे टिपिकली हे पूर्वीच्या जमान्यामध्ये व्हायचं जेव्हा डेव्हऑप्स वगैरे जास्त पॉप्युलर नव्हतं. ओके. आजकाल काय होतं, हे सगळं मॅन्युअल कोणी करत बसत नाही, खूप वेळ जातो याच्यामध्ये. ओके. द कस्टमर इज नॉट गोइंग टू वेट फॉर एंडलेस अमाऊंट ऑफ टाइम. ही वॉन्ट्स एव्हरीथिंग क्विक. ओके. म्हणून हे जे मॅन्युअल ॲक्शन्स आहे हे ऑटोमेट केल्या जातात तुमच्या डेव्हऑप्स एन्व्हायरमेंटमध्ये, जे आपण आज शेवटला आपण डिस्कस करू. वाय डेव्हऑप्स इज नेसेसरी. हे सगळं जे मी ॲक्शन्स दाखवलं मॅन्युअली, खूप वेळ काढूपणाचे ॲक्शन्स आहेत, मॅन्युअल ॲक्शन्स आहेत. याचं ऑटोमेशन जर झालं तर हे सगळं मला मॅन्युअली करायची गरजच नाही आहे. ऑटोमॅटिकली काहीतरी टूल्स असणार आहेत, जसे तुमचे जेनकिन्स वगैरे आहेत, ते ऑटोमॅटिकली हे सगळं वारवीर फाईल बनवून तुझ्या त्या सर्व्हरवरती डिप्लॉय करतील विदिन फ्यू सेकंड्स. आपल्याला गरजच नाही हे सगळं करायची. आणि टाईम वाचला म्हणजे पैसे वाचले आपले. म्हणून ते डेव्हऑप्सचे खूप फायदे जे आपण एंडला डिस्कस करूया. सो दिस वॉज लाईक मॅन्युअली शोईंग यू अबाउट द डिप्लॉयमेंट ऑफ एन ॲप्लिकेशन. ओके. नाव लेट्स मूव्ह ऑन टू द नेक्स्ट टॉपिक. हे झालं कॉम्प्रेस फॉर्मॅट्स. वेब ॲप्लिकेशन हे बघा, हेच दाखवतं. वेब ॲप्लिकेशन जे पण प्रोग्राम्स आहेत ते एक वार फाईलमध्ये झिप करून आपण सर्व्हरवरती ते इन्स्टॉल केले, म्हणजे डिप्लॉय केले ते, जे आता शुभमने सांगितलं ते. ऑल राईट. So what will happen in DevOps, this server what I have shown on the screen is just one, server. DevOps मध्ये हे मल्टिपल सर्व्हर असणार आहे, जसं मी मगाशी पण बोललो, एक क्लस्टर असणार आहे आणि जे सगळं तुमचं मॉनिटरिंग कुबरनेटिज वगैरे करणार आहे. तर शुभम बरोबर होतं ना की हे सगळं डिप्लॉय जे होतं ते क्लाउडवरती होतं, कारण का डेव्हऑप्सचं जे एन्व्हायरमेंट असतं ते क्लाउडवरतीच असतं, ते मल्टिपल सर्व्हर्स. ओके. बट टू मेक इट व्हेरी सिम्पल एक्सप्लेनेशन आय हॅव शोन दिस डायग्राम. ओके. हे झालं तुमचं डिप्लॉयमेंट. डेटाबेसचं मी मागे दाखवलं की डेटा स्टोअर्ड असतो बॅकग्राऊंडमध्ये डेटाबेस सर्व्हरवरती. आणि डेटाबेस तुमचं असं दिसतं, एक्सेल सारखा डेटा असतो. त्याच्यामध्ये तुमचे कॉलमची नावं असतात, फर्स्ट नेम, लास्ट नेम, आणि तो डेटा असतो. आणि डेटाबेसची नावं आहेत की बाबा माय एसक्यूएल आहे, ओरॅकल आहे, मायक्रोसॉफ्ट एसक्यूएल सर्व्हर आहे, MDB2 आहे. तर बॅकग्राऊंडमध्ये आपलं जे वेब सर्व्हर असतं हे डेटाबेस सर्व्हरशी कनेक्टेड असतं, कारण का तो डेटाबेस सर्व्हरती वेगळा स्टोअर केला जातो. इनफॅक्ट देर आर गोइंग टू बी मल्टिपल डेटाबेस सर्व्हर इन द बॅकग्राऊंड, just like your cluster of your web servers. So this will be database server. So now this is a third type of server. मी तुम्हाला एक नॉर्मल सर्व्हर सांगितलं
जो एका कंपनीमध्ये इंटरनली यूज होत आहे. एक वेब सर्व्हर सांगितला, जो इंटरनेटवरती ॲक्सेस होतोय आणि आता हा डेटाबेस सर्व्हर आहे. ज्याच्यामध्ये फक्त डेटाबेसचे ॲप्लिकेशन्स आहेत, जे तुमचे MySQL, Oracle वगैरे. ओके, अँड युअर वेब सर्व्हर विल बी कनेक्टेड टू युअर डेटाबेस सर्व्हर. तर डेटाबेसमध्ये जी प्रोग्रामिंग लँग्वेज वापरली जाते ती SQL आहे. जसे तुमच्या लिनक्सच्या कमांड आहेत, तसं SQLच्या कमांड्स असतात. ह्या दिलेल्या आहेत, सिलेक्ट, इन्सर्ट वगैरे. हे तुम्हाला दाखवेल एकदा. सोप्या कमांड्स आहेत. तर जास्त वेळ नाही, माझ्या आता अर्धा तास लागेल तुम्हाला हे शिकायला. पण ॲज अ डेव्हॉप्स पर्सन यू शुड हॅव सम बेसिक नॉलेज ऑफ डेटाबेस आणि दिस डेटाबेस क्वेरीज, जस्ट लाईक लिनक्स कमांड यू शुड नो. तर हे तुम्हाला मी नंतर दाखवेल तुम्हाला. ओके. तर डेटाबेसचं तुम्हाला आयडिया येते डेटाबेस काय असतं ते, आणि डेटाबेस सर्व्हर कुठे कामाला असतो तो. इकडे हा डायग्राम दिला होता, हा वाला डीबी. हो हो, हे तुम्हाला मी ना वेगळं सेशन घेणार आहे त्याच्यामध्ये. ओके. पण आत्ता पुरतं डेटाबेस सर्व्हर काय असतं आणि MySQL डेटाबेसमध्ये डेटा कसा स्टोअर होतं, एक वर तरी आयडिया तुम्हाला आली असेल. ओके. प्रशांत, हॅलो प्रशांत, आवाज येतोय? हा, मग डेटाबेस सर्व्हर का वापरतो आपण? हा, आवाज येतोय का? डेटाबेस सर्व्हर का वापरतो आपण? प्रशांत, हा बोल बोल. बरोबर. आणि वेब सर्व्हर त्याला कनेक्टेड असतो, बरोबर. बरोबर. तर आता पुरतं एवढं नॉलेज ठीक आहे तुमचं. मी डेटाबेसचं वेगळं सेशन घेईल मी नंतर. ओके. आता नेक्स्ट टॉपिक आहे आपलं हे बाकीचे टॉपिक्स राहिले होते गिटहब वगैरे. ओके. ते आता आपण डिस्कस करूया. ओके. बरं. गिटहब डिस्कस करायच्या आधी, जसं इथे लिहिलं आहे, इट इज यूज फॉर स्टोरिंग ॲप्लिकेशन, शेअरिंग ॲप्लिकेशन. गिटहबच्या आधी आपण गुगल ड्राईव्ह बघूया आपण. गुगल ड्राईव्ह आपण सर्वजण वापरतो, बरोबर. शुभम, गुगल ड्राईव्ह आपण वापरतो. बरं, गुगल ड्राईव्ह आपण कशासाठी वापरतो? हां. बरं. बरं, आता मी माझं गुगल मीट, सॉरी, गुगल ड्राईव्ह दाखवतो. ओके, हे माझं गुगल ड्राईव्ह आहे. ह्याच्यावरती मी बऱ्याच साऱ्या फाईल्स अपलोड केलेल्या आहेत माझ्या लॅपटॉपवरून. तर आता या ज्या फाईल्स आहेत, या गुगल ड्राईव्हच्या सर्व्हरवरती आहे, बरोबर शुभम. हां. आणि ह्या फाईल्स मला तुला ॲक्सेस द्यायचा असेल, तर मी या फाईलची लिंक वगैरे पाठवणार आणि त्याच्यामध्ये ॲक्सेसचं राईट्स वगैरे तुला देईल मी, इथे याला क्लिक करून वगैरे, बरोबर. ओके. तर बेसिकली मी माझ्या फाईल्स पहिले तर स्टोअर करतोय गुगल ड्राईव्हवरती. उद्या काय माझ्या लॅपटॉपवरून डिलीट झाल्या तर मी स्वतः डाउनलोड करू शकतो. दुसरी गोष्ट आहे, ह्या स्टोअर मी जे केलेल्या आहेत फाईल गुगल ड्राईव्हवरती, ह्या मी तुला शेअर पण करू शकतोस, है ना. तर ह्या नॉर्मल फाईल्स आहेत, PDF वगैरे कोणत्याही फाईल्स असू शकतात, व्हिडिओ फाईल्स पण असू शकतात. आता तेच समजा ह्या माझ्या प्रोग्रामिंग फाईल्स आहेत. ओके. प्रोग्रामिंग फाईल्स मला कुठेतरी स्टोअर करायच्या आहेत, तर त्या मी गुगल ड्राईव्हवरती पण स्टोअर करू शकतो, जशा इथे केलेल्या आहेत. पण प्रोग्रामिंग फाईलसाठी एक बेस्ट ॲप्लिकेशन अवेलेबल आहे इंटरनेटवरती, जसं गुगल ड्राईव्ह आहे. स्पेस लिमिटेड असतात, स्पेस लिमिटेड असतात. आता माझ्याकडे किती 15 GB फ्रीवाला आहे. जर मला जास्त घ्यायचं असेल, मला ते पे करावं लागेल. ओके. हे बघ, इथे स्क्रीनवरती दिसते बघ, 15 GB मॅक्सिमम आहे. आणि ते फुल झालं तर मला ते घ्यावं लागेल. येस, देअर इज अ स्पेस लिमिटेशन. बरोबर. तर ह्या झाल्या नॉर्मल कोणत्याही फाईल्स आपण टाकू शकतो. प्रोग्रामिंग एन्व्हायरमेंटसाठी प्रोग्रामिंग ॲप्लिकेशनच्या फाईल्स असतात, सॉफ्टवेअरच्या फाईल्स असतात. ते गुगल ड्राईव्हवरती आपण अपलोड करू शकतो, शेअर पण करू शकतो. पण त्यासाठी एक स्पेसिफिक आणि व्यवस्थित प्रोग्रामिंग एन्व्हायरमेंटचं सॉफ्टवेअर बनवलेलं आहे, जिथे आपण फाईल्स अपलोड करू शकतो, जसं गुगल ड्राईव्हमध्ये करतो. तिकडे आपण शेअर करू शकतो शुभमसाठी किंवा सगळ्यांसाठी. आणि त्या सॉफ्टवेअरचं नाव आहे गिटहब. ही स्क्रीन दिसते माझी गिटहबची, शुभम. गिटहबची स्क्रीन दिसते माझी. हां, तर गिटहब आणि गुगल ड्राईव्ह हे तुझे जुळे भाऊ आहेत. एकच काम करतात ते. फाईल्स अपलोड करायच्या, शेअर करायच्या. पण GitHubवरती यू कॅन अपलोड प्रॉपरली युअर प्रोग्रामिंग फाईल्स. यू कॅन शेअर
फरक असा आहे GitHub आणि Google ड्राईव्हवरती, की GitHubवरती ज्या फाईल्स तुम्ही अपलोड केलेल्या आहेत, या म्हणजे आता ह्या क्षणाला तू पण चेंज करू शकतो, मी पण चेंज करू शकतो, दीपक पण करू शकतो, महेंद्र पण करू शकतो, प्रशांत पण, ज्यांना पण राईट्स दिलेले आहेत, ते सगळेजण त्या फाईलवरती एकत्रितपणे काम करू शकतात. सो GitHub not only just stores and shares file, but it gives a live environment, a team environment, where the team can work simultaneously, unlike your Google Drive. ओके. आणि इकडे जसं माझं हे प्रोग्रामिंगचं सॉफ्टवेअर आहे, तसंच सॉफ्टवेअर तुम्हाला GitHub वरती पण मिळतं. म्हणजे आता प्रोग्राम कोणता पण कंपाईल करायचं असेल, आपल्याला कंपायलर लागतं. ओके. रन करण्यासाठी आपल्याला त्याचं रनचं जे इंटरप्रिटर वगैरे असतं किंवा रनिंग प्रोग्राम ते लागतात. ते सगळे प्रोग्राम्स तुम्हाला GitHub वरती रेडीली अवेलेबल असतात. हे सगळे कंपायलेशन, रन करण्याचे प्रोग्राम्स तुम्हाला Google ड्राईव्हवरती अवेलेबल नसतात. Google ड्राईव्ह फक्त स्टोअर करतं आणि शेअर करतं. GitHub स्टोअर करतं, शेअर करतं आणि प्लस तुम्हाला प्रोग्रामिंगचं एन्व्हायरमेंट पण देतं. एक टीम एन्व्हायरमेंट देतं. ओके. आणि आता मी इथे माझ्या फाईल जे स्टोअर केलेले आहेत, फोल्डर्स वगैरे, ते तुम्हाला मी दाखवतो. ओके. हे बरेच फोल्डर्स आहेत माझ्याकडे. कोड एआयचे जे प्रोजेक्ट्स आहेत. सेलेनियमचे प्रोजेक्ट्स जे तुमच्या डेव्हऑप्समध्ये पण ऑटोमेट करतं सगळं. जावा ट्रेनिंग, टेस्ट, वेब वगैरे सगळे प्रोजेक्ट. ओके. तर मी एखादा फोल्डर तुम्हाला दाखवतो. ओके. फोल्डर्स इकडे रिपॉझिटरी म्हणून बोलले जातात. जसं गुगल ड्राईव्हवरती आपले या फाईलचे फोल्डर्स आहेत. GitHubवरती जे फोल्डर्स असतात त्याला आपण रिपॉझिटरी बोलतो. रिपॉझिटरी म्हणजेच फोल्डर. आता इथे एक आयुष नावाचं फोल्डर आहे. याला केलं हे आयुष नावाचं फोल्डर ना माझ्या ॲक्च्युली प्रोग्रामिंग एन्व्हायरमेंटमध्ये पण आहे. इकडे दिसतंय आयुष नावाचं फोल्डर. महेंद्र, स्क्रीनवरती आयुष नावाचं फोल्डर हायलाइट केलेलं आहे. दिसतंय का? ओके. आणि ह्याच्यामध्ये प्रोग्राम्स आहेत. तर हे प्रोग्राम्स मी अपलोड केले आहेत GitHubवरती. ओके. ह्या फोल्डरमध्ये. ओके. जसं गुगल ड्राईव्हवरती अपलोड करतो तसंच केलेलं आहे मी. आणि आता ह्याला मी क्लिक केलं तर त्याच्या आतले सगळे फोल्डर्स दिसतील मला. प्रोग्राम्स दिसतील त्याचे. ओके. हे बघा, सेटिंग्स, बीन, SRC आणि माझ्या एन्व्हायरमेंटमध्ये बघा, SRC आहे, लायब्ररी आहे, सेशन 1 आहे. आता सेशन 1 पण ह्याच्यामध्ये असेल. ते SRC मध्ये क्लिक केलं का आतमध्ये सेशन 1 नावाचं फोल्डर आहे. आणि सेशन 1च्या आतमध्ये गेलं का तो माझा प्रोग्राम आहे, test1.java. इथे पण टेस्ट1 म्हणजे हेच प्रोग्राम्स मी इथे GitHubवरती अपलोड केलेले आहेत. आणि याचा फायदा काय आहे, ह्या प्रोग्रामवरती, हा प्रोग्राम मी आता ओपन करतो. बघा, हे तुम्हाला दिसतंय ना, हे प्रोग्रामिंग एन्व्हायरमेंट आहे. हे तुम्हाला गुगल ड्राईव्हवरती मिळणार नाही. हेच एन्व्हायरमेंट माझ्याकडे लॅपटॉपवरती पण आहे. सेम एन्व्हायरमेंट तिकडे तुम्हाला मिळेल. हा वाला. हे जर ध्यानात झालं तर इकडे पण तुम्हाला तसंच दिसेल तुम्हाला. हे बघ, आहे ना, हे तुम्हाला गुगल ड्राईव्हवरती मिळणार नाही. तर GitHub आणि गुगल ड्राईव्हमध्ये बेसिक फरक काय, हे तुम्हाला प्रोग्रामिंग एन्व्हायरमेंट पण देतो. आता ह्या प्रोग्रामवरती मी चेंजेस करू शकतो. समजा मी काहीतरी XYZ वगैरे करू शकतो, डाउनलोड वगैरे करून, आणि ते अपलोड पण करू शकतो. हाच प्रोग्राम तुम्ही पण डाउनलोड करू शकतात आणि अपलोड करू शकतात. ओके. आणि अपलोड करण्यासाठी रिपॉझिटरीमध्ये आपण अपलोड करतो किंवा फोल्डरमध्ये अपलोड करतो. तर GitHubवरती बेसिकली प्रोग्राम शेअर होता, स्टोअर्ड होता, आणि ॲट वन टाइम मल्टिपल टीम पीपल कॅन वर्क. सो दॅट इज द यूज ऑफ GitHub रिपॉझिटरी. समजतंय प्रशांत? ओके. तर आता शुभम, GitHub आणि गुगल ड्राईव्ह याच्यामध्ये तुला काय फरक किंवा काय साम्य समजतंय? गुगल ड्राईव्ह आणि GitHub मध्ये. बरोबर. बरोबर. तर हे झालं साम्य. ओके. आणि फरक काय असू शकतो? येस. येस. ओके. आणि आपण डेव्हऑप्समध्ये काम करणार आहोत. डेव्हऑप्समध्ये सॉफ्टवेअर ॲप्लिकेशन्स असणार आहे, ज्याच्यावरती आपण मॅनेज करणार आहोत. सॉफ्टवेअर ॲप्लिकेशन बोललो म्हणजे ते प्रोग्रामिंग झालं. प्रोग्रामिंग बोललो का त्याचं डेव्हलपमेंट एन्व्हायरमेंट झालं, टेस्टिंग एन्व्हायरमेंट झालं. हे सगळं एन्व्हायरमेंट तुम्हाला GitHubमध्ये मिळतं. हे सगळं तुम्हाला गुगल ड्राईव्हवरती मिळत नाही आहे. कारण का गुगल ड्राईव्ह इज नॉट डिझाईन फॉर प्रोग्रामिंग एन्व्हायरमेंट. GitHub इज डिझाईन फॉर दॅट. ओके. बरं प्रशांत, GitHubचं तुला समजतंय? काही क्वेश्चन विचारायचं असेल विचार. तू मागे मला विचारत होता GitHubचं काय असतं ते. आय होप तुला समजलं आहे ना? बरं. आता आम्ही पुन्हा GitHubवरती अजून थोडंसं इन्फॉर्मेशन देतो तुम्हाला GitHubवरती.
GitHub तुमचं सेंट्रल सॉफ्टवेअर असणार आहे DevOpsमध्ये. ओके. याच्याच अवतीभोवती तुमची सगळी DevOpsची कामं असणार आहेत. कारण का इकडे सगळे प्रोग्राम्स वगैरे स्टोअर ॲप्लिकेशन स्टोअर आहेत. ओके. माझा नेट का स्लो चालू आहे? येस, येस. दिस इज द फर्स्ट एंट्री टू युअर DevOps. स्टार्टिंग पॉइंट GitHub असणार आहे तुमचं. एक मिनिट लोड करतंय. माझं रेकॉर्डिंग चालू आहे कदाचित त्याच्यामुळे तर नाही स्लो झालं. आय डोंट नो. मे बी GitHub इज वर्किंग स्लो. बरं आता हे झालं GitHubचं. तोपर्यंत मी दुसरी स्क्रीन शेअर करतो. हे बघा. हे GitHubचं जे आता मी तुम्हाला दाखवलं त्याचा हा डायग्रामॅटिक फॉर्मॅट दाखवला आहे. आता हे जे खाली जे आयकॉन दिसत आहेत ते बेसिकली डेस्कटॉप किंवा लॅपटॉप्स आहेत. आणि त्या माणसांची नावं लिहिली आहेत. चॅन, मारिया, डीएनजिलोज वगैरे. ओके. आणि हे डेव्हलपर्स लोक आपल्या लॅपटॉपवरती प्रोग्रामिंग करतायत आणि सगळे लोक अपलोड करतायत GitHubच्या रिपॉझिटरीमध्ये, जे तुम्हाला मी आता दाखवलंय. अपलोड पण करतायत आणि डाउनलोड पण करतायत. म्हणून तो एरो दिसतोय चॅन्स मशीन आणि GitHubमध्ये, तो दोन्ही साईडला आहे. मारिया मशीन आणि GitHubमध्ये पण दोन्ही साईडला आहे. तसंच एनजिओस आणि GitHubमध्ये दोन्ही साईडला, म्हणजे तो अपलोड पण करतोय आणि डाउनलोड पण काय. आणि ॲट वन टाइम या डायग्राममध्ये तिघं डेव्हलपर त्या GitHubच्या रिपॉझिटरी किंवा फोल्डरवरती एकत्रपणे काम करतायत. Yes. So this is the difference between Google Drive and GitHub. So that's why GitHub is used for storing application and sharing applications. Okay. I hope this is gone through. I don't know why. Anyway, बरं. GitHub वरती तुम्हाला कोणाला काही विचारायचं असेल बेसिक तर प्लीज विचारा मला. महेंद्र, येते लक्षामध्ये तुझ्या GitHubचं? दीपक, this is just an overview. Oh yes. Please go ahead. बरं. करेक्ट, करेक्ट. हो, त्याच्यासाठीच ना. अनफॉर्च्युनेटली दिस वन इज ओके. इट्स वर्क नाव. ओके. आता मी समजा या फोल्डरमध्ये जातो. ओके. दीपकचा जो प्रश्न आहे की हे वर्ड्स काय आहेत, ब्रांचेस, मेन, मास्टर वगैरे वगैरे. आणि इथे बाजूला दिसेल दोन ब्रांचेस आहेत. ओके. तर काय असतं, आपल्या विंडोज एक्सप्लोररमध्ये माझ्याकडे ना सी ड्राईव्ह आहे. सी ड्राईव्हच्या आतमध्ये सब फोल्डर्स आहे. डेटा सॅम्पल्स, त्याच्यानंतर ड्रायव्हर्स, मग त्याच्यानंतर लँड ड्रायव्हर, आणि लँड ड्रायव्हरच्या आतमध्ये इंटेलचा ड्रायव्हर आहे, बरेच आहे ना. तर फोल्डर, मेन फोल्डर सी ड्राईव्ह आहे किंवा मेन ड्राईव्ह आहे सी ड्राईव्ह, आणि त्याच्या आतमध्ये ड्रायव्हर्स मेन फोल्डर झाला. ड्रायव्हरच्या आतमध्ये लॅन ड्रायव्हर, त्याच्या आतमध्ये ॲथिरोज आणि बरेच प्रकारचे ड्रायव्हर्स आहेत. ओके. हां, हे आपण काय करतो सब फोल्डर्स, कारण का आपल्याला शोधण्यासाठी ते सोपे जावे. तर ह्याला तुम्ही बोलू शकता सब फोल्डर्सला ब्रांचेस. आणि ड्रायव्हर जो मेन फोल्डर त्याला बोलतो मेन ब्रांचेस और मेन ब्रांच. तसंच इकडे तुमचं आहे. ओके. ही मेन ब्रांच तो तुमचा मेन फोल्डर असणार आहे. आणि आतमध्ये तुम्ही सब फोल्डर्स बनवू शकता. आता ते एकच बनवलं आहे मास्टर, अजूनही तुम्ही बनवू शकता. ओके. तर आयडियली काय होतं प्रोग्राममध्ये, की समजा प्रोग्रामिंग जे ॲप्लिकेशन आहे त्याचे वेगवेगळे पार्ट्स आहेत. जसं आता इकडे आयुषचा प्रोग्राम आहे, ट्रेनिंग्स आहे, JW प्रोजेक्ट आहे. जसे तुमचे ड्रायव्हर्सचे वेगवेगळे ड्रायव्हर्स होते. BCM, Atheros, Intel, RTL वगैरे वगैरे. तसे प्रोग्रामचे वेगवेगळे पार्ट्स असतात. तर ते आपण वेगवेगळे ब्रांचेस म्हणून स्टोअर करतो. कारण का ते आपण सोप्या पद्धतीने शोधू शकतो आणि मॅनेज करू शकतो. सो दॅट इज द आयडिया ऑफ हॅव्हिंग ब्रांचेस. बोला, बोला. बरोबर. बरोबर. विच डेटा? बरं, बरं, बरं. बरं, बरं, बरं. बरं, बरं, बरं. बरं, बरं.
कळलं, कळलं. लक्षात आलं. दीपकचा डाऊट असा आहे किंवा क्वेशन असा आहे, की हे जे फाईल्स अपलोड झालेले आहेत, ओके, ह्याचे वेगवेगळे प्रकार आहेत, की आपण डायरेक्टली ॲड फाईलला क्लिक केलं, अपलोड फाईल केलं, तरी ते अपलोड करू शकतो. ओके. मग इकडे तुला ना फक्त त्या फाईल सिलेक्ट करायच्या आहेत. हे नॉर्मल Google ड्राईव्हवरती कसं करतो तसं आहे हे. ओके. आणि दुसरं जसं दीपक बोलत होता, की तुम्ही पुल आणि पुश पण करू शकतात. ओके. तर काय होतं, इकडे माझी ही प्रोग्राम आहे. ओके. मी GitHubवरती न जाता डायरेक्टली माझ्या प्रोजेक्टला क्लिक करून इकडे ना मला ऑप्शन मिळतो टीमचा. ओके. याच्यातून पण मी GitHubवरती अपलोड करू शकतो. ओके. जर माझ्या प्रोग्रामिंग एन्व्हायर्नमेंटमधून GitHubवरती मी अपलोड केलं, याला बोलतो पुश करतो कोड. पुश आणि कमिट. आणि समजा GitHubवरून मी माझ्या एन्व्हायर्नमेंटमध्ये डाउनलोड केलं, त्याला बोलतो पुल. म्हणजे पुश म्हणजे अपलोडिंग आणि पुल म्हणजे डाउनलोडिंग. बट दॅट इज नॉट लाईक नॉर्मल अपलोडिंग फाईल. दॅट इज थ्रू या प्रोग्रामिंग एन्व्हायरमेंट. आता माझं जे एन्व्हायरमेंट आहे एक्लिप्स आहे जावासाठी, इकडून अपलोड करतोय किंवा GitHubवरून मी माझ्या एक्लिप्समध्ये डाउनलोड करतोय. ओके. सो दॅट इज द मिनिंग ऑफ पुल आणि पुश. आणि कमिट म्हणजे तिकडे परमनंटली ते सेव्ह झाले. बघा इथे पुल रिक्वेस्ट वगैरे दिसतंय बघा. ओके. पुल म्हणजे तिकडून ते डाउनलोड करणार मी माझ्या याच्यामध्ये. तर त्यासाठी तुम्ही डायरेक्टली हे गिटहबचं इंटरफेस यूज करू शकतात किंवा तुमच्याकडे कमांड्स पण असतात. ज्या गिट कमांड्स वगैरे असतात त्या पण तुम्ही करू शकता. इनफॅक्ट तुम्ही डेस्कटॉपवरती क्लोन पण करू शकता तुमच्या. म्हणजे हे डायरेक्ट इथेच मी क्लोन केलं, इथूनच डायरेक्ट कमिट केलं, माझ्या ह्या फोल्डरमध्ये ते अपलोड होणार ऑटोमॅटिकली. तर मला हे ॲड फाईल वगैरे करायची गरज नाही आहे. सो व्हॉट दीपक इज सेइंग इज ॲब्सोल्युटली पिन पॉइंट, की देर आर मल्टिपल वेज इन विच यू कॅन अपलोड फाईल्स टू गिटहब अनलाईक गुगल ड्राईव्ह. गुगल ड्राईव्हवरती डायरेक्ट आपण असेच ॲड फाईल्स करतो. पण इकडे ॲड फाईल्स पण करू शकतो. पुल अँड पुश जे तुम्हाला ऑप्शन्स आहेत ते पण करू शकतात किंवा तुम्ही डॉस कमांडवरती जाऊन कमांड पण लिहून तुम्ही ट्रान्सफर करू शकता. जसं डॉस कमांडवरती आपण फाईल ट्रान्सफर प्रोटोकॉल वापरतो, FTP वापरतो. ओके. त्या कमांड्स पण तुम्ही करू शकतात, की तुमच्या लॅपटॉपवरून सर्व्हरवरती अपलोड करायचे आहेत. तर त्याच्या पण कमांड्स आहेत. ओके. येस, देर आर मल्टिपल वेज. करेक्ट. एन्व्हायरमेंट. बरोबर. करेक्ट. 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 नाही नशी तुम्हाला ना पहिले डिफरन्स समजावा लागेल. गिटहब आणि गिटलॅबमध्ये. गिटहब जे आहे हे तुम्हाला ब्राउझरवरती, इंटरनेटवरती रिपॉझिटरी अवेलेबल आहे. ओके. आणि दिस इज शेअर्ड. आणि गिट जी असते ना ही माझ्या लोकल मशीनवरती रिपॉझिटरी असते. माझ्याकडे आहे फोल्डर, तुम्हाला दाखवतो, एक दोन मिनिटात या. हा, तर गिट जी असते ना तर माझ्याकडे आहे, थांबा, एक दोन मिनिटात आहे मला. लेट मी जस्ट चेक विच फोल्डर इट इज इन. इट विल बी व्हेरी क्लिअर फॉर यू. ओके. हे बघ, हा माझा पाथ दिसतोय. सी युजर्स ॲडमिन एक्लिप्स वर्कस्पेस, जिथे माझं फोल्डर आहे त्या प्रोग्रामचं, आयुष नावाचं. आणि त्याच्या आतमध्ये डॉट गिट नावाचं फोल्डर आहे, दिसतंय दीपक? दीपक. हा, तर हा माझा सी ड्राईव्ह म्हणजे माझ्या लोकल मशीन लॅपटॉपवरती आहे. तर गिट जे फोल्डर असतं ते लोकल असतं माझ्या लॅपटॉपवरती. आणि मग काय, ह्या फोल्डरमुळे फायदा काय होतं, की माझ्या एन्व्हायरमेंटमधून जेव्हा मी अपलोड करणार, तो काय करणार, हे जे फोल्डर आहे गिट, ह्याला डायरेक्ट घेणार आणि ते अपलोड करणार. ह्याच्यामध्ये पण बघा ब्रांचेस वगैरे आहेत. ओके. मग हुक्स आहेत आणि अजून बरेच प्रकारचे आहेत. तर लोकल फोल्डर जे डॉट गिट आहे हे यूज करून तो इंटरनेटवरती जे गिटहब आहे तिकडे ह्या फोल्डरमध्ये तो अपलोड करणार आहे. म्हणजे इट इज नॉट डायरेक्टली माझ्या ह्या एक्लिप्सवरून तिकडे लोड होणार आहे. एक्लिप्समधून ऑलरेडी ते फोल्डर जे आहे ते गिटमध्ये आलेलं आहे आणि ह्या फाईल्स तिकडे अपलोड होणार त्या. सो दिस इज युअर गिट. गिट इज युअर लोकल व्हर्जन आणि गिटहब इज युअर इंटरनेट बेस्ड व्हर्जन. ओके. तर हे जे डॉट गिट आहे हे फक्त मी ॲक्सेस करू शकतो माझ्या मशीनवरती.
हे तू किंवा माझे टीम मेंबर्स ॲक्सेस करू शकणार नाही. पण GitHub जे आहे, हे जे टीम मेंबर्सला ॲक्सेस दिलेला आहे, ते सगळेजण ॲक्सेस करू शकतात. सो Git इज लोकल आणि GitHub इज इंटरनेट बेस्ड और शेअर्ड व्हर्जन. Yes, yes. It is stored on your laptop, on your desktop. So that's a local version. Yes, a local repository. Correct. फोल्डर, रिपॉझिटरी दोन्ही पण सेमच झालं. साध्या भाषेमध्ये फोल्डर आणि GitHubच्या भाषेमध्ये रिपॉझिटरी. या सो रिपॉझिटरी आणि फोल्डर्स बोथ आर सेम. नॉर्मल विंडोज एक्सप्लोरचे फोल्डर्स फाईल्स असतात, ज्याच्यामध्ये व्हिडिओज, सीव्हीज, डॉक्युमेंट वगैरे असतात. आणि जेव्हा आपण कोड रिपॉझिटरी बोलतो किंवा प्रोग्राम रिपॉझिटरी बोलतो, ते पण फोल्डरच झालं, पण त्याच्यामध्ये प्रोग्रामच्या फाईल्स असतात. समजतंय शुभम? रिपॉझिटरी फोल्डर. शुभम, शुभम आवाज येतोय का? हा, रिपॉझिटरी आणि फोल्डर समजतंय तुला? बरं, आणि गिट आणि गिटहबचा फरक समजतंय? करेक्ट, ऑनलाईन. करेक्ट, तुझं एक्सप्लेनेशन एकदम पिन पॉईंट आहे. गिट हे तुझं ऑफलाईन आहे आणि गिटहब ऑनलाईन, म्हणजे सगळेजण ऍक्सेस करू शकतो, ज्यांना ज्यांना ऍक्सेस आहे. फाईन, ओके. आता मी जसं तुम्हाला सांगितलं की डेव्हऑप्स मध्ये हा स्टार्टिंग पॉईंट आहे, तर तुम्हाला मी ती स्क्रीन दाखवतो. नॉट दिस वन. हे झालं शेअर्ड रिपॉझिटरी, टीम एन्व्हायरमेंट वगैरे. हे वाला. ओके, डेव्हऑप्स प्रोसेस काय वगैरे हे तुम्हाला मी डिटेलमध्ये सांगेल आत्ताच. ओके, पण त्याच्या आधी मला GitHubवरती अजून काही ऑप्शन्स आहेत ते दाखवायचे आहेत तुम्हाला. इथे ॲक्शन्स नावाचं आहे. इथे मी आता क्लिक करतो याला. आय होप द नेट वर्क्स फास्ट. बरं, याला होऊ दे, तोपर्यंत मी दुसरं एक्सप्लेन करतो. बरं, आता डेव्हऑप्सच्या आधी जे टिपिकल एन्व्हायरमेंट होतं किंवा प्रोसेस होता, त्याचा डायग्राम मी तुम्हाला स्क्रीनवरती शेअर केलेला आहे. डेव्हलपर्स आणि टेस्ट लोक कसं आहे की लोकल डेव्हलपमेंट, हे तिघण डेव्हलपर आपल्या आपल्या लॅपटॉपवरती डेव्हलप करतायत, सर्व्हरवरती आपले कोड अपलोड करतायत, नॉट नेसेसरी गिटहब. अपलोड झालेली कोड, डेव्हलपरची जी कोड असते, हे टेस्टर लोक टेस्ट करतात. टेस्टर लोक असतात आय टी कंपनीमध्ये. त्यांचं काम असतं प्रोग्राम जे लिहिलेले आहेत प्रोग्रामरनी, ते चेक करायचे, त्याच्यामध्ये चुका फाइंड करायच्या. तर टेस्टिंगचे वेगवेगळे प्रकार आहेत. परफॉर्मन्स टेस्ट, फीचर्स टेस्ट, मॅन्युअल टेस्ट, ऑटोमेशन टेस्टिंग, बरेच प्रकार आहेत. तर डेव्हलपमेंट एन्व्हायरमेंट जिथे डेव्हलपर काम करतात, टेस्टिंग एन्व्हायरमेंट जिकडे टेस्टर काम करतात, आणि जे फायनल लाईव्ह एन्व्हायरमेंट असतं, युजर जे ॲक्सेस करतात, त्याला आपण प्रोडक्शन एन्व्हायरमेंट बोलतो. तर प्रोडक्शनचा जो सर्व्हर असणार आहे त्याच्यावरती लाईव्ह ॲप्लिकेशन असणार आहे. पण लाईव्ह ॲप्लिकेशन लाईव्ह व्हायच्या आधी डेव्हलप होतं, जे डेव्हलपमेंट एन्व्हायरमेंटमध्ये, टेस्टिंग होतं, जे टेस्ट एन्व्हायरमेंटमध्ये आहे. आणि लाईव्ह व्हायच्या आधी पण एक बेसिकली ना, एक लाईक आपण बोलू शकतो प्री टेस्टिंग असतं लाईव्ह एन्व्हायरमेंटचं, त्याला प्री प्रोडक्शन बोलतो आपण. त्याचं एक जस्ट एन्व्हायरमेंट बनवतो आपण, आणि ज्या पण चुका होत असतील लाईव्ह व्हायच्या आधी, त्या सगळ्या प्री प्रोडक्शनमध्येच ते सॉल्व्ह केल्या जातात. सो यू हॅव डेव्हलपमेंट एन्व्हायरमेंट, टेस्टिंग एन्व्हायरमेंट, प्री प्रोडक्शन आणि प्रोडक्शन. सो दिस वॉज द नॉर्मल प्रोसेस बिफोर डेव्हऑप्स, की डेव्हलपर लोक डेव्हलपमेंटमध्ये काम करायचे, ती कोड अपलोड झालेली टेस्ट लोक डाउनलोड करायचे मॅन्युअली, टेस्ट करायचे, एरर्स जे पण फाइंड केले ते परत अपलोड करायचे. डेव्हलपर्स लोक ते एरर्स सॉल्व्ह करायचे प्रोग्रामिंगमध्ये, आणि ते सगळं झालं का मग लाईव्ह करायच्या आधी एक असा डेमो सर्व्हर असायचा, ज्याला प्री प्रोडक्शन बोलतो, तिकडे ते चेक करायचे युजर्स लोक. आणि युजर लोकांनी ओके दिलं तर मग ते लाईव्ह करायचं. युजर लोकांनी ओके नाही दिलं ते पुन्हा टेस्टिंग डेव्हलपमेंटमध्ये ते जायचं. हा टिपिकल प्रोसेस आहे तुमचा विदाउट डेव्हऑप्स. तर डेव्हलपर लोक मॅन्युअली काम करतायत, मॅन्युअली अपलोड करतायत, टेस्ट लोक मॅन्युअली डाउनलोड करतायत, मॅन्युअली टेस्टिंग करतायत, मग प्रोडक्शनमध्ये मॅन्युअली डिप्लॉय करतायत. ओके, जसं मी तुम्हाला आता दाखवलं की मॅन्युअली कसं मी डिप्लॉय करतो. पूर्वी डेव्हऑप्सच्या आधी सगळं मॅन्युअली काम व्हायचं, आणि मॅन्युअली काम असल्यामुळे वेळ फार जातो. ओके, डेव्हऑप्सने काय केलं, हे जे पण मॅन्युअल काम होतं हे सगळं ऑटोमेट केलेलं आहे. आणि समजा मॅन्युअली जे काम चालायचं, महिनाभर चालायचं, तेच आता डेव्हऑप्समध्ये एका आठवड्यामध्ये काम होऊ शकतं. सो इट इज सेव्हिंग ऑलमोस्ट 3 weeks टाइम. 3 weeks टाइम्स म्हणजे तुमचे 5 days अ वीक पकडा, तो 15 days अ मंथ इट इज सेव्हिंग, आणि इच डे हॅज 8 hours. सो 8 × 15 साधारणतः 120 होतात. ओके, सो 120 hours इट इज सेव्हिंग पर डेव्हलपर. जे पण रेट्स असतात मार्केटमध्ये ते पर आवर बेसिस असतात इंटरनॅशनल प्रोजेक्ट्सचे.
$100, $200, $300. दॅट मच मनी युअर डेव्हऑप्स इज सेव्हिंग पर डेव्हलपर फॉर अ मंथ. म्हणून डेव्हलपर का डेव्हऑप्स ऑपरेशन डेव्हऑप्स एन्व्हायरमेंट का पॉप्युलर झालेलं आहे? बिकॉज ऑफ डिसएडव्हान्टेजेस ऑफ अ ट्रेडिशनल प्रोसेस. सगळं मॅन्युअली व्हायचं, वेळ काढू प्रोसेस. आणि डेव्हलपमेंट टीम कधी डेव्हलप करते, टेस्टिंग टीम कधी टेस्ट करते, कोणालाही सिंकमध्ये नव्हतं, सिंक्रोनाइज नव्हतं ते, कोणाला काही कळायचंच नाही किंवा फार वेळ जायचा त्याच्यामध्ये कळण्यामध्ये, इश्यू सॉल्वमध्ये वगैरे. म्हणून तुमचं डेव्हऑप्स एन्व्हायरमेंट, तर हे तुमचं एक ट्रेडिशनल एन्व्हायरमेंट आहे. डेव्हलपमेंट, टेस्टिंग, प्री प्रोडक्शन, प्रोडक्शन. आता याचा एक वेगळा डायग्राम दिलेला आहे, डिफरंट एन्व्हायरमेंट्स इन सॉफ्टवेअर डेव्हलपमेंट. डेव्हलपमेंट एन्व्हायरमेंट म्हणजे जिकडे डेव्हलपर लोक काम करतात, त्यांचे जे मशीन्स वगैरे असतात ते. टेस्टिंग एन्व्हायरमेंट जिकडे टेस्टर लोक टेस्ट करतात, प्रोग्राम्स वगैरे डेव्हलपरने लोकांना केलेले ते. आणि हे सगळं ओके झालं का लाईव्ह करायच्या आधी एक स्टेजिंग एन्व्हायरमेंट असतं, प्री प्रोडक्शन एन्व्हायरमेंट, जिकडे युजर्स लोक टेस्ट करतात की सगळं व्यवस्थित आहे की नाही. नसेल व्यवस्थित तर ते लाईव्ह नाही करत, व्यवस्थित असेल तर लाईव्ह करतात. तर लाईव्ह एन्व्हायरमेंटला आपण प्रोडक्शन एन्व्हायरमेंट असं बोलतो. सो दिस वॉज अ व्हेरी ट्रेडिशनल प्रोसेस. आणि याच्यामध्ये खूप वेळ जायचा. आणि मग डेव्हऑप्सने काय केलं, ह्याला सगळं हे टूल्स जे आहेत, जेनकिन्स, डॉकर, कुबरनेटिस, जे पण मॅन्युअली होतं आत्तापर्यंत, ह्याला सगळं ऑटोमेट केलं, सगळ्यांना सिंक्रोनाइज केलं. रोजच्या रोज दर मिनिटाला सगळ्यांना स्टेटस मिळतं त्याचं कामाचं, जे पूर्वी एक आठवड्यानंतर 15 दिवसानंतर मिळायचं ते. आणि त्यामुळे ह्या लोकांनी प्रोसेस पुन्हा फास्ट केला आहे. सो डेव्हऑप्स बेसिकली काय करतं, जो ट्रेडिशनल डेव्हलपमेंटचा आणि डिप्लॉयमेंटचा प्रोसेस होता त्याला ते फास्ट करता येते. आणि त्याच्यामुळे तो खूप पॉप्युलर झालेला आहे. ओके. आणि त्याचा हा डायग्राम आहे की पहिले तुमचे कोडिंग होतं, कोडिंग नंतर ते डिप्लॉयमेंट, बिल्ड वगैरे होतं, टेस्ट होतं, आणि रिलीज होऊन ते डिप्लॉय व्हायचं ते. ह्यालाच आता हे मॅन्युअली जे व्हायचं त्याला तुम्ही डायग्राममध्ये बघाल तर इथे गिट नावाची टूल दिली आहे, जिरा सॉफ्टवेअर दिलेलं आहे कोडिंगच्या ह्याच्यामध्ये. गिट म्हणजे आपलं गिटहब झालं, ज्याच्यामध्ये आपण अपलोड करतो. जिरा सॉफ्टवेअर हे कोड मॅनेजमेंट सॉफ्टवेअर आहे, तर ते पण आपण बघू ते. मग बिल्डसाठी वर्फ, बिल्ड आउट असे बऱ्याच टूल्स आहेत. टेस्टिंगसाठी तुमची सेलिनियम आहे, पाय टेस्ट आहेत. तर डायग्राममध्ये जे पण दिसतं हे सगळे जो ट्रेडिशनल प्रोसेसला ऑटोमेट करण्याचे जे सॉफ्टवेअर्स आहेत त्यांची नावं आहेत. तुम्हाला काय आत्ता काही डिटेल्स मी देऊ शकणार नाही जेनकिन्सचे वगैरे, पण तुम्ही समजून घ्या ह्या टूल्स काय करतायत डेव्हऑप्समध्ये, आणि डेव्हऑप्सचा फायदा काय आहे, आणि डेव्हऑप्स पॉप्युलर का झालेला आहे. कारण का जे ट्रेडिशनल प्रोसेस आहे तो खूप वेळ काढूपणा होता, महिनाभर काम चालायचं, तेच डेव्हऑप्स आता आठवड्याभरामध्ये करून देतोय, पैसे वाचवते ते. आणि टाइमली काम झाल्यामुळे कस्टमर सॅटिस्फाईड असतो ते. आता इथे तुम्ही बघाल की हे सगळं कोडिंग बिडिंग रिलीज करता वेळी तुमची जेनकिन्स टूल आहे, गिटलॅब CI आहे. हे रिलीज म्हणजे तुमचे जे सॉफ्टवेअर जे प्रोडक्शन एन्व्हायरमेंटमध्ये तुम्ही टाकणार आहेत आता, त्याच्या आधीची स्टेज आहे, प्री स्टेज. मग डिप्लॉय होतं, डिप्लॉय होतं Amazon वेब सर्व्हिसेस, डॉकर, हे सगळं तुमचं क्लाउड बेस्ड एन्व्हायरमेंट आहे. आणि एकदा सगळं डिप्लॉय झाला, लाईव्ह झालं ॲप्लिकेशन, का ते मॉनिटर पण करायला पाहिजे, ऑपरेट पण करायला पाहिजे. त्यासाठी तुमची Ansible, टेराफॉर्म, कुबरनेटिस, ओपनशिफ्ट, आणि मॉनिटरिंग करण्यासाठी प्रॉमेथस, नगियस अशा बऱ्याच टूल्स आहेत. तर बेसिकली ह्या स्क्रीनमध्ये तुम्हाला खूप साऱ्या टूल्स दिसत आहेत. ह्या सगळ्या टूल्स तुमचा जो ट्रेडिशनल डेव्हलपमेंट, टेस्टिंग आणि लाईव्ह डिप्लॉयमेंटचा प्रोसेस होता, जो मॅन्युअल होता, वेळ काढू होता, त्याला हे सगळं ऑटोमेट करतायत. ओके. हे ऑटोमेशनमुळे तुमचं काम फार फास्ट झालेलं आहे. आता मी तुम्हाला विचारतो, तुम्हाला एक एक्झाम्पल विचारतो की असं मला तुम्ही एक्झाम्पल द्या ज्याच्यामध्ये गोष्टी मॅन्युअली चालायच्या, नंतर काहीतरी टेक्नॉलॉजी आलं, त्यांनी ऑटोमेट केलं, आणि फार फरक पडला, वेळ वाचला, आणि लोक खुश झाली. तर कोणतंही मला एक्झाम्पल देऊ शकता का दीपक, जे पहिले मॅन्युअली करत होते आणि नंतर त्याला ऑटोमेशन आलं? येस. हां. बरोबर. बरोबर. वादविवाद व्हायचे. बरोबर. कंटिन्युअस इंटिग्रेशन.
कंटिन्यूअस डिप्लॉयमेंट. आणि हे पॉसिबल काय आहे? CI/CD कंटिन्यूअस म्हणजे वेळ न काढता कंटिन्यूअस पॉसिबल का आहे? कारण का ह्या टूल्स अवेलेबल आहेत मार्केटमध्ये. त्या टूल्समुळे ते अवेलेबल आहेत. पूर्वी हां, हां. हां, हां. हां, ते कोरोनाचं ॲप. हां, हां, हां. बरोबर. करेक्ट, करेक्ट. करेक्ट, करेक्ट, करेक्ट. येस आणि ते लाईव्ह पण झालं होतं आणि ते मॉनिटर पण होत होतं. राइट. ओके. बरं हे झालं सॉफ्टवेअरचं एक्झाम्पल. मी एक जनरल लाईफचं एक्झाम्पल विचारतो तुम्हाला किंवा मी तुम्हाला एक्झाम्पल देतो. ओके. की जिकडे गोष्टी हां, हां, बोल प्रशांत. हां, हां. आता प्रशांत एक रिअल लाईफचं एक्झाम्पल देतो सिंपल बँकेचं. हां, प्रशांत बोल. हां, तुला कॅश डिपॉझिट करायचं बँकेमध्ये जाऊन तुला टाकायला लागायचं. सगळं स्लिप-बिप भरून, पावती-बिवती भरून ते टाकायला लागायचं. बरोबर. आता काय होतंय? बरोबर. मग पूर्वी वेळ जास्त जायचा. आता वेळ जात नाही. विदिन फ्यू हं. बरोबर. म्हणजे Google Pay अशी टेक्नॉलॉजी आली, त्याच्यामुळे पूर्वीचा जो वेळ काढूपणा होता, जो त्रास होत होता, तो आता गेलेला आहे आणि ऑटोमेट झालेलं आहे सगळं. जायची गरज नाही आपल्याला, फास्ट झालेलं आहे आणि खूप फायदा आहे Google Payमुळे. बरोबर? शुभम? शुभम आहे हां. बरं शुभम तू मला एक एक्झाम्पल दे, जे पूर्वी मॅन्युअली व्हायचं आणि आता टेक्नॉलॉजी आल्यामुळे ते फास्ट झालेलं आहे. कोणतंही एक्झाम्पल. जसं त्याने बँकेचं दिलं, Google Payचं. चालेल कोणतंही दे किंवा सॉफ्टवेअरचं नसेल तरी चालेल. रिअल लाईफ एक्झाम्पल. विचार कर ना. बरं आता मी तुम्हाला सांगतो खूप पूर्वीच्या जमान्यामध्ये जेव्हा मी लहान पोरगा होतो. हां, बरं आता शुभम मला Google मॅप आल्यामुळे किती फरक पडला आणि Google मॅप ज्यावेळी नव्हता, त्यावेळी किती त्रास होत होता सांग मला? बरं आता समजा तू गाडी चालवतोयस. ओके. तुला नाशिकवरून तू कुठे नाशिकला राहतोस ना? नाशिकवरून तुला मुंबईला यायचं आणि जेव्हा Google मॅप नव्हतं, तर त्यावेळी तू गाडी चालवताना तू बाबा रस्त्यावरती जे पण सायन्स वगैरे ते बघायचा किंवा रस्त्यावरती सायन्स नसतील वगैरे तर ह्याला विचार, त्याला विचार. आहे ना? आणि ते डायरेक्शन्स तुला वेळ काढू होते. मे बी कधी तुला करेक्ट डायरेक्शन मिळालं तर तुझं नशीब आहे. नाही मिळालं तर इकडून-तिकडून अवती-भोवती फिरून परत तिकडे मार्गावरती जायचं. बरोबर? आता तुला कोणाला विचारायची गरज नाहीये. डायरेक्शन तुला शोधायची गरज नाहीये. तुझ्याकडे स्क्रीनवरतीच कारमध्ये, गाडीवरती मॅप आहे, Google मॅप आहे. आणि ते तुला दाखवतोय बाबा तू व्यवस्थित डायरेक्शनला चाललाय आणि समजा मुंबईपर्यंत येण्यासाठी ठाण्यावरून मुंबईला येण्यासाठी 3-4 रस्ते आहेत. एका रस्त्यावरती खूप ट्रॅफिक आहे. तर तू आवडगशील दुसऱ्या रस्त्याने येशील. तर Google मॅपच्या टेक्नॉलॉजीमुळे आपल्याला बराच फायदा होतोय. वेळ वाचतो आपला आणि आपण एका सही डायरेक्शनमध्ये जातो आणि पोहोचतो आपण. आहे ना? तर फायदा होतो याचा. ओके. तर जसं Google मॅप नव्हता आणि जसं डायरेक्शन आपल्याला शोधायला लागायचं तसंच जेव्हा DevOps नव्हतं, त्यावेळी सॉफ्टवेअर डेव्हलपमेंटमध्ये असा वेळ काढूपणा व्हायचा. आणि DevOps आल्यामुळे जसं Google मॅपचा फायदा झालेला आहे, जसा GPayचा फायदा झालेला आहे. तसाच फायदा तुम्हाला सॉफ्टवेअर कंपन्यांमध्ये होत आहे. फटाफट लाईव्ह होतं तुमचं ॲप्लिकेशन. काही इश्यू झाले तरी फटाफट ते सॉल्व्ह होतात ते. यू डोंट हॅव टू वेट द वे इट वाज. हॉटस्टार. बरोबर. हॉटस्टार आल्यामुळे काय फायदे झाले आणि हॉटस्टार जेव्हा नव्हतं, त्यावेळी काय होतं? लाईव्ह स्ट्रीमिंग झालेलं आहे. हॉटस्टार जेव्हा नव्हतं किंवा तुमचं Netflix नव्हतं किंवा Amazon Primeचं नव्हतं, त्याआधी काय करायचं आपण टीव्ही चॅनल्सला अजून आता पण सबस्क्राईब करतो.
आणि सबस्क्राईब करण्यासाठी आपण पेमेंट करायचं. ओके. आणि ते टीव्ही चॅनल्सचं जे रिले व्हायचं ते स्लो व्हायचं, फास्ट व्हायचं आपल्याला माहित नाही. हॉटस्टार असल्यामुळे आणि टीव्ही चॅनल्स ॲक्सेस करायला तुम्हाला टीव्ही पाहिजे. तुम्हाला केबल टीव्ही पाहिजे, तुम्हाला सॅटेलाईट टीव्ही पाहिजे. बरोबर? महेंद्र, हॅलो? हां, आता स्मार्ट टीव्ही आलेला आहे. पूर्वीच्या जमान्यामध्ये, ज्यावेळी स्मार्ट टीव्ही नव्हता वगैरे नॉर्मल टीव्ही होते. तर तुम्हाला हॉटस्टार, Netflix नव्हतं. त्यावेळी तुम्हाला टीव्ही असणं गरजेचं होतं. आता हॉटस्टार तुम्ही मोबाईलवरती पण आपला उघडू शकता. लॅपटॉपमध्ये कुठेही उघडू शकता, जिकडे नेट आहे तिकडे. तर फरक पडतोय टेक्नॉलॉजी आणि तसाच फरक पॉइंट असा आहे, की डेव्हऑप्स आल्यामुळे जसे तुमचे पूर्वीचे जे सिस्टम होते, ते आता फास्ट झालेले आहेत आणि सिंक्रोनाइज झालेले आहेत आणि त्यामुळे ॲप्लिकेशन तुमचे लाईव्ह होतात आणि सगळ्यांचा फायदा होतो. ओके. बरं, आता आपण डेव्हऑप्स का करायचं आहे? डेव्हऑप्स तुम्हाला मी सांगितलं हे जरी बऱ्याच वर्षांपासून आहे, तरी पण अजून पण बऱ्याच कंपन्या हे जो ट्रेडिशनल प्रोसेस आहे अजून पण वापरतायत. तर आज ना उद्या हे लोकं पण DevOpsमध्ये शिफ्ट करणारच. आता Amazon DevOpsमध्ये आहे, Microsoft DevOpsमध्ये आहे, Facebook DevOpsमध्ये आहेत. पण इतर कंपन्या अजून पण DevOpsमध्ये वापरत नाहीयेत ते. मोस्टली प्रॉडक्ट बेस्ड कंपन्या DevOps वापरतायत. क्लाउडवरती पण सगळ्या कंपन्या गेलेल्या नाहीयेत अजून पण. ह्या कंपन्या आज ना उद्या DevOpsमध्ये जाणारच जाणार. DevOpsमध्ये जाणार म्हटलं त्यांना लोकं लागणार ज्यांना DevOpsचं नॉलेज आहे. जेनकिन्सचं नॉलेज आहे, डॉकरचं आहे, कुबरनेटिसचं आहे, Ansibleचं नॉलेज आहे. ओके. तर ती लोकं आता प्रोड्यूस कुठून करणार? जे ऑलरेडी ट्रेडिशनल एन्व्हायर्नमेंटमध्ये काम करतायत, त्या लोकांनाच ट्रेनिंग देऊन आपण त्यांना यूज करणार आहोत. ज्या नवीन कंपन्या डेव्हॉप्समध्ये येणार आहेत ते. तर आता समजा 10 कंपन्या डेव्हॉप्समध्ये आहेत. 2 वर्षानंतर 100 कंपन्या डेव्हॉप्समध्ये येतील. मग 10 कंपन्यांमध्ये समजा 20 लोकं काम करतायत डेव्हॉप्सची. तर 100 कंपन्यांमध्ये आपल्याला 200 लोकं लागतील. तर हा 180 डेव्हॉप्सच्या प्रोफेशनलचा जो तुटवडा आहे, तो कुठून भरणार? तो जे ऑलरेडी ट्रेडिशनल काम करतात त्यांनाच ट्रेन करायचं आहे डेव्हऑप्सच्या टूल्सवरती आणि मग हे लोक त्या कंपनीमध्ये काम करतील. आणि आता मार्केटमध्ये डेव्हऑप्स खूप हॉट आहे बिकॉज ऑफ डिमांड सप्लाय गॅप. डिमांड इज लाईक 100 पीपल आणि सप्लाय इज लाईक 20-30 ट्रेन अँड एक्सपिरियन्स डेव्हऑप्स पीपल. आणि दॅट्स वाय वी आर लर्निंग डेव्हऑप्स. कारण का डिमांड खूप आहे आणि फ्युचर पूर्ण डेव्हऑप्सचं जाणार आहे. सगळ्या कंपन्या, मोस्ट ऑफ द कंपनीज विल मायग्रेट टू डेव्हऑप्स टुडे ऑर टुमॉरो. ओके. तर डेव्हऑप्स आपण का शिकतोय, का फायदा होतोय आपल्याला, काय फायदा होणार आहे आपल्या फ्युचरमध्ये? आता डेव्हऑप्सची सॅलरी मी तुम्हाला टिपिकली सांगतो. एक मीडियम साईज कंपनी असेल 8 ते 12 लाख कुठे पण जात नाही. मी मुंबई आणि पुण्याचं बोलतोय. ओके. आणि एक चांगली जर कंपनी असेल तर 15 ते 20 लाख कुठे पण जात नाही. म्हणून आपण ह्या सगळ्या टूल्स शिकणार आहोत डेव्हऑप्स एन्व्हायरमेंटमध्ये. तर आपण डेव्हऑप्स का शिकतोय प्रशांत, समजते तुला? प्रशांत. बरं, शुभम. ओके. तर जे आय टी इंडस्ट्रीमध्ये रिक्रुटमेंट करतात त्यांना तू विचारशील डेव्हऑप्स मार्केट कसं आहे. तुला ते सांगतील बाबा तुला येतं का डेव्हऑप्स, जेनकिन्स, डॉकर, कुबरनेटिस वगैरे. तू बोलशील येत आहे, तुला तरी CV मला पटकन पाठव. का? कारण का त्यांच्याकडे रिक्वायरमेंट असतोच. हो हो हो, या टूल्सचे कसं आहे बघ, टूल्सची नावं आहेत ना, इथे फेजेस दिलेत बघ. जो तुझा हा जो डायरेक्शन एरोवाला जो डायग्राम आहे ना, ते सगळे फेजेस आहेत. प्लॅनिंग, कोडिंग, बिल्ड, टेस्ट, रिलीज, डिप्लॉय, ऑपरेट, मॉनिटर. तर प्रत्येक सॉफ्टवेअरच्या प्रोसेसच्या फेजमध्ये वेगवेगळे टूल्स असतात. कोडिंगच्या वेळी जिरा, गिट असतं. मग रिलीजच्या वेळी तुझं जेनकिन्स किंवा गिट लॅब असतं. डिप्लॉयच्या वेळी तुझं क्लाउड येणार आणि एक प्री प्रोडक्शन एन्व्हायरमेंट डॉकर येणार ते. आणि डिप्लॉय वगैरे लाईव्ह झालं का ते मॉनिटर आणि ऑपरेट करावं लागतं. त्यासाठी तुझ्याकडे एन्सिबल आहे, टेराफॉर्म आहे, क्युबरनेटिस आहे. जर तुझं नेटफ्लिक्स सारखं ॲप्लिकेशन असेल तर. तर तुझा प्रश्न बरोबर आहे. ह्या वेगवेगळ्या. हा, हे बघ आता ह्याच्यामध्ये ना बऱ्याच टूल्स दिल्या ज्या मार्केटमध्ये पॉप्युलर आहेत. तर ह्यातल्या आपल्याला सगळ्याच करायच्या नाहीत आणि त्याला वेळ पण लागेल. तर ज्या मेन मेन यूज होतात, जेनकिन्स इज नंबर वन, डॉकर, कुबरनेटिस आणि एन्सिबल आणि टेराफॉर्म. ओके. दीज आर मेन टूल्स. आता ह्या 4-5 टूल्स तुम्हाला जर आल्या तर तुम्ही बाकीच्या टूल्स शिकणं फार वेळ लागणार नाही तुम्हाला. आता गिट लॅब CI आणि जेनकिन्स हे एकच काम करतं. पण मार्केटमध्ये जेनकिन्स जास्त पॉप्युलर आहे. ओके. तसंच डॉकर पॉप्युलर आहे तुमचं. हे नोमॅड वगैरे एवढ्या काय पॉप्युलर नाही आहेत. ओके. Amazon वेब सर्व्हिस वगैरे पण ठीक आहे. Ansible, Terraform, Kubernetes
येस, Kubernetes इज नंबर वन. आणि यू कॅन हॅव नॉलेज ऑफ Ansible, Terraform, OpenShift वगैरे. तर आपल्याला सगळंच काही करायचं नाही. ज्या ज्या मार्केटमध्ये पॉप्युलर आहे, जे आपण 4 महिन्यामध्ये शिकू शकतो आणि चांगल्या प्रकारे शिकू शकतो, ते आपल्याला टूल्स करायचे. त्याचे मी नावं दिलेले आहे. जेनकिन्स, डॉकर, Kubernetes, these आर मेन टूल्स. ह्या सगळ्याच टूल्स शिकवणार आहे स्टेप बाय स्टेप. ओके, मी माझ्याकडे कोर्स कंटेंट आहे. स्क्रीनवरती मी शेअर केलेले. ओके, तर इकडे नंबर 3 वरती बघा, इंट्रोडक्शन आहे Kubernetes वरती. मग त्याच्यामध्ये कसं ते काम वगैरे होतं. तुम्ही सॉफ्टवेअर इन्स्टॉल करतात, ते पार्टिशन्स क्रिएट करतात. ते त्याचे टर्म्स आहेत, क्लस्टर क्रिएट करणं वगैरे वगैरे. मग गिट आहे, नेक्स्ट गिट, मेवन, डॉकर. तर हे झालं Kubernetes, डॉकर. आणि मग त्याचंच ॲप्लिकेशन डेव्हऑप्समध्ये कसं करणार लाईव्ह. त्याचे प्रोजेक्ट्स वगैरे आहेत आपले. आपण सगळं लाईव्ह करणार आहोत. लाईव्ह एन्व्हायरमेंट तुम्हाला दाखवतील अभिजित सर. मे बी ICICI बँकेचं, जिकडे जास्त ते काम करतात. किंवा टाटा मोटर्सवरती पण त्यांचं चालू आहे. तर ते तुम्हाला करून पण देतील, तुमच्याकडून करून पण घेतील आणि लाईव्ह एन्व्हायरमेंट पण दाखवतील. सो गिट झालं तुझं, डॉकर झालं, Kubernetes झालं, आणि त्याचे हे लाईव्ह ॲप्लिकेशन आहेत. ओके, Kubernetes. मग शेवटी तुमचं क्लाउड जे डिप्लॉयमेंट असेल ते Oracle, AWS, Azure, हे पण तुम्हाला दाखवलं जाईल. So as I said, these are main tools. Jenkins, Docker, Kubernetes, Ansible, Terraforms. तर ह्याचं तुम्हाला चांगलं हँड्स ऑन नॉलेज तुम्हाला अभिजित सर देतील डिटेल्समध्ये. ओके, तर आपलं सगळं प्रॅक्टिकल्स असणार आहे आणि तुम्ही पण करणार आहेत आणि तुम्हाला लाईव्ह एन्व्हायरमेंट पण दिसेल, जिकडे लाईव्ह डेव्हऑप्स चालू आहे ते. त्यासाठी तुम्ही पर्सनली पण भेटा एकदा 15 दिवसातून. सो इट विल बी व्हेरी इझी टू शो यू दॅट. ओके, प्रशांत समजते. आय होप तुझं क्वेश्चन आन्सर झालेलं आहे. ओके, शुभम तुला काही विचारायचं आहे? महेंद्र, तुम्हाला काय विचारायचं आहे? हां, व्हिडिओ आपलं ट्रेनिंग स्टॉप झाला का मी शेअर करतो YouTubeवरती. लिंक पाठवतो तुम्हाला मी. ओके, आणि हे मी विशालला पण सांगेल. विशाल थोडा वेळ काढून बघितलं तर ठीक आहे ते. ओके, दीपक तुम्हाला काय विचारायचं आहे? हो, हो, हो. मी काय करणार आहे, हा जो प्रोजेक्टचा जो स्ट्रक्चर आहे ना, नंबरिंग जे आहे ना 1 to 12, हे मी चेंज करणार आहे. उद्या मी चेंज करणार आहे बसून. ओके, तर जे जे सोपे टॉपिक्स आहेत आणि जे फ्लोमध्ये आहेत, नंबर 1 हे, नंबर 2, नंबर 3, आय डोंट थिंक दिस नंबरिंग इज इन प्रॉपर सिक्वेन्स. हे मी सिक्वेन्स चेंज करून तुम्हाला उद्या मी अपडेटेड कोर्स कंटेंट विथ प्रॉपर सिक्वेन्सिंग पाठवतो तुम्हाला मी. ओके, चालेल. मग आजच्या पुरतं एवढं खूप आहे माझ्या मते. 9:30 झालेले आहेत आता. ओके. डॉकर तर आहे हे बघ नंबर 4 वरती. ओके, आणि Ansible आणि Terraforms पण आहे. मी दाखवतो तुला एक मिनिट. दिसतंय का Ansible आणि Terraform? मला शोध आलाय. मी बघितलंय ते. आहे त्याच्यामध्ये Ansible, Terraform. हे बघ. नंबर 9 टॉपिक आहे. हां? So Docker is there, Ansible is also there, Terraform is also there. Kubernetes is there, Git is there, आणि Jenkins is obviously going to be there. है ना? ओके. सो आय जस्ट नीड टू रिस्ट्रक्चर द कोर्स शेड्यूल. आणि हे क्लाउड पण आहे तुमचं, Oracle क्लाउड, AWS, Azure हे पण आहे. बट ऑब्विसली दिस इज रिक्वायर्ड. ओके, दीपक? ओके, ओके. So I think it's good enough for today. So can we end today's session? हा, उद्या आपण 11 वाजता भेटूया. आपण लिनक्सच्या कमांड्स प्रॅक्टिस करूया. मला वाटतं शुभम का विशालनी मला विचारलं होतं. तर आपण जे आपण 20-25 बेसिक्स लिनक्सच्या कमांड्स आहेत ना, त्या प्रॅक्टिस करूया. देन आफ्टर दॅट यू आर रेडी फॉर ट्रेनिंग फ्रॉम अभिजित सर. ओके? सो लेट्स मीट टुमॉरो ॲट 11 o'clock इन द मॉर्निंग. ओके? थँक यू व्हेरी मच. हॅव अ गुड इव्हनिंग. ओके? येस. गुड नाईट. बाय.